हाय गाइस, गुड मॉर्निंग. मी निलेश बांबाडेकर बॉक्स मध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. आता सकाळचे 7:30 झाले आहेत आणि आपण आता आहोत पुणे एक्सप्रेस हायवेच्या जस्ट बाजूला. इथून एक्सप्रेस हायवे चालू होतो पण आपण तिथून नाही जाणार आहेत. येस, आज एक राईडला आपण निघालो आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला सगळे रायडर्स आहेत, हार्ले डेव्हिडसन. सो हार्ले डेव्हिडसनवाले तुम्हाला मोस्टली वीकेंड राईडला बघायला मिळतील. सो मी पण आज राईडला झालो आहे. राईड आहे आज आपली एकविरा देवीला. आज एकविरा देवीची जत्रा आहे आणि मी बरेच व्हिडिओज पाहिले आहेत एकविरा देवीची जत्रेचे. सो मी पण म्हटलं एक दिवस मला कवर करायचं आहे. सो म्हटलं आज तो दिवस आहे. सो आज स्पेशली सुट्टी घेऊन मी एकविरा जत्रेची जी असते कार्ल्याला ती कवर करायला चाललो आहे. सो आत्ता सकाळचे ऑलमोस्ट 7 झाले आहेत. आपण आय थिंक 2 तासात पोचू. इथून 65 किलोमीटर आहे. 9 आपण पोचू. मग तिथे सगळी गडावर गेल्यानंतर तिथे किती वेळ लागतोय बघूया, गर्दी कशी आहे वगैरे. मग तिथनं एक्सप्लोअर करू आणि मग नंतर पुन्हा आपल्याला 1-2 तासात तिथून पुन्हा निघायचं आहे. सो आत्ता जास्त उन्हाच्या अगोदर आपल्याला पोचायचं आहे म्हणजे जास्त त्रास नाही होणार. सो लेट्स गो, आपण निघू आता. आय थिंक सकाळचे 7:30 झाले. म्हणजे आपण आय थिंक 1/2 पाऊण तास पुढे आलो. म्हणजे आता आपण खंडाळा घाटामध्ये आहोत आणि इथून आय थिंक 1/2 तासात आपण एकविरेला पोहोचतो. मे बी 30-40 किलोमीटर असेल इथून. सो थोडासा एक 5 मिनिटाचा ब्रेक घेतलाय, जरा थांबतो आणि मग पुढे निघतो. सो आय थिंक आपण 9 पोहोचू एकविरेला. सो एकविरा माऊलीचा उदय होतो. सो गाईज, हा आपला खंडाळा घाटातला म्हणजे पूर्ण नजारा. इथून पूर्ण खालापूर आणि म्हणजे सगळा रस्ता आपल्याला पूर्ण प्रॉपरली बघायला भेटतो, खोपोली साईडचा वगैरे. सो आज ॲक्च्युली या ब्रिजवर जास्त म्हणजे ट्रॅफिक नाही बघायला मिळतं. नाही तर जनरली तुम्ही जर इथे सॅटर्डे संडेला, आज फ्रायडे आहे, सो सॅटर्डे संडेला इथे खूप गर्दी असते. म्हणजे सारे टू व्हीलर्स मोस्टली इकडे येऊन थांबून फोटो बिटो शूट करत असतात, फोटो काढत असतात, किंवा बरेच सारे 4-व्हीलरवाले पण थांबत असतात, त्यामुळे इथे जास्त गर्दी असते. पण आज फ्रायडे असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे. सो 5 मिनिटात आम्ही जस्ट ब्रेक घेतला होता आणि आता एक निघतोय. गुड मॉर्निंग. आता सकाळचे 9 आणि आता जस्ट गाडी पार्क करून आम्ही निघालो. हे इथे पार्किंग आहे. इथे 2-व्हीलर 4-व्हीलर पार्किंग आहे. 2-व्हीलरसाठी 20 रुपये आणि 4-व्हीलरला पण आय थिंक 30-40 रुपये असेल. सो पार्किंग वगैरे आहे आणि आज खूप गर्दी आहे. आज पालखी आहे एकविरा आईची. सो तेच कवर करायला मी आलो आहे. बघूया कवर करायला कसं मिळतं आणि गर्दी कसं काय आहे, काय मॅनेजमेंट आहे वगैरे. सो आता इथे जे पायथाला जे मंदिर आहे तिथून आपलं एंट्री चालू होते. सो बघूया आपण. सो गाईज, तुम्ही बघू शकता सगळी दुकानं एकदम पूर्ण सजलेली आहेत. म्हणजे सामानांची, पूजेच्या सामानांची म्हणा किंवा सगळी खूप गर्दी आहे. सो आता आपण इथून जायचं आहे आपल्याला. सो जरा आपण पहिले एक पूजेचा ताट घेऊया, तिथेच बॅग वगैरे ठेवूया म्हणजे जरा इझी होईल चालायला आपल्याला. गाईज, हे एकविरा देवी पायथा मंदिर आहे वेहेरगाव इथे.
सो इथे आता बरीच सारी गर्दी आहे. इथे ऑलमोस्ट तुम्ही सगळ्या जर ताट घेणार असाल पूजेचं किंवा म्हणजे हार वगैरे तुम्ही इथे देऊ शकता आणि मागून जायला आपल्याला गड्यावर जायला असतो. पण पहिल्यांदा इथे पायथा देवीचं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता ही गर्दी आहे. सो जस्ट एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. ₹101 गर्दी खूप आहे. सो एकवीरा आईचा उद्या उद्या ही एक पालखी आली आहे. आज खूप साऱ्या पालखी झाल्या आहेत, आपल्याला खूप साऱ्या पालखी पण बघायला मिळणार आहे. चला आपण वर जाऊ का, ते दर्शन झाल्यानंतर जाऊ. गाईज दोन वेज आहेत वर जायला, तर पायऱ्यांनी किंवा तुम्ही म्हणजे बाईकनी पण गाडी वर जाऊ शकते, पण आपण पायऱ्यांनी चालू आहे. सो तुम्ही बघू शकता मागे गर्दी, पायऱ्यांनी आता आपण चाललो आहे वर. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या पालखी आता येतात आहे. त्यातलीच एक पालखी एकवीर आईची. हा संपूर्ण असा हा बेरगावचा कार्ल्याचा परिसर आज एकदम उजळून निघाला आहे. इथे अजून एक पालखी येते. सो गाईज अर्ध्यावर आपण आता आलोय आणि एक 10-15 मिनिटात पोहोचू. खूप साऱ्या पालखी इथे आलेल्या आहेत. हे एकवीरा देवीचं पादुका मंदिर आहे. सो काही जात आपण जस्ट गेटजवळ पोहोचलो एकवीरा देवीच्या आणि गर्दी खूप आहे. सो आपण बघूया काय मग दाखवतो एक्झॅक्टली कशी गर्दी आहे ती. बघू शकता गर्दी आहे, जशी 2019 होती तशी नाही आहे, पण आहे गर्दी. कारण 2019 ज्या व्हिडिओमध्ये मी बघितलेलं अमाप गर्दी होती, बट तशी गर्दी नाही वाटत आहे. बट यस बघू शकता तुम्ही गर्दी. गाईज आता आपण लाईनमध्ये उभं आहोत आणि जवळपास 1 ते 2 तास आपल्याला आय थिंक लाईनमध्ये जातील आणि बरेच सारे भाविक या लाईनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. खूप सारे लोक आहेत, खूप साऱ्या लोकांच्या अंगात वगैरे पण येतं इथे. मी काय बोलतोय, ती सारी खूप लोक पण आहेत. आपण एकदम मंदिराजवळ आलोय. सो जाऊया आता मंदिरात आणि दर्शन घेऊया. बघा तुम्हाला मी शूट दाखवता येतोय का. हा एक गेट, या गेटमधून आपण दर्शन घेणार आहोत. लेट्स सी, मी तुम्हाला दर्शन दाखवतो बघायला मिळत आहे का. मोबाईल शूट आलो नाही आहे, बट स्टील इथून सगळ्या पालख्यांना एंट्री आहे.
सगळीच आता जस्ट दर्शन झालं, दर्शन तुम्ही बघितलं की घाई गडबडीत झाला. आय नो आज सगळं हे असल्यामुळे घाई गडबडीत झालं दर्शन. छोटासा शूट मला घेता आला, सो आय होप तुम्ही बघित असेल आणि देवीचं दर्शन झालं असेल. सो चला आता खाली जाऊया. सगळीच आता जस्ट दर्शन घेऊन मी बाहेर पडलोय. इथे जावळ कक्ष वगैरे आहे आणि इथे बरेच सारे भक्त भाविक आहेत जे त्यांचे काही धार्मिक विधी करतात. बऱ्याच जणांच्या इथे अंगात वगैरे येतो, सो त्या पण काही विधी चालू आहेत. आत्ताच जस्ट दर्शन झालं, सो आपण बाहेर जाऊया आता इथून. सो गाईज तुम्ही इथे बघू शकता समोर एक व्यक्ती उभा आहे, तो व्हिडिओग्राफी करतोय. आय थिंक कुठल्या न्यूज चॅनलचा असेल. सो बरेच सारे लोक तिथे त्याच्या इकडे हात उभा म्हणजे हातवर करून हुशारे करतोय. सो गाईज ही जी लाईन आहे ती सगळी पालखीची लाईन आहे, म्हणजे बऱ्याच लांबून लांबून ठिकाणून ज्या पालख्या आलेल्या आहेत त्यांची रांग आहे. आणि तुम्हाला जर सेपरेट जायचं असेल तर ते म्हणजे ताट घेऊन देवीचं म्हणजे पूजेचं वगैरे, तर ती समोरची लाईन आहे. जवळपास एक 1.5 ते 2 तास लागतात त्याच्यामध्ये तुमचं दर्शन होतं, म्हणजे पण व्यवस्थित दर्शन आहे, म्हणजे असं काही घाई गडबड नाही. समोर जर तुम्हाला माहिती झालं ॲज युज्युअल हे सुंदर असं मंदिर एकविरा आईचं जे म्हणजे गोंड्याच्या फुलांनी वगैरे सजवलेलं आहे. वर कोंबड्याचं एक चित्र आहे. इथे जनरली म्हणजे देवीला कोंबडा अर्पण करतात, म्हणजे तुम्ही बघत असाल आता ॲक्च्युली मंदिराच्या म्हणजे वर जो गाभाऱ्याचा जो पार्ट आहे वरचा, तिथे तुम्हाला बरेच सारे कोंबडे दिसते. सो काही बरेच भक्तगणांची श्रद्धा आहे की आपल्या इथे नवसाचा कोंबडा दिल्याने त्यांच्या म्हणजे ज्या काही मागण्या असतात त्या पूर्ण होतात. आणि सो असं इथे सगळं आहे, म्हणजे वातावरण भक्तिमय. ॲक्च्युली संध्याकाळी 7 वाजता इथे म्हटले म्हणजे इथल्या मंदिराची म्हणजे इथल्या एकविरा मंदिराची पालखी आहे. सो तोपर्यंत ॲक्च्युली मला ते शूट करायचं होतं पण आता ऑलमोस्ट 11 वाजले आणि इतका वेळ काय करायचा तो मी विचार करतोय. शूट करायचं तर आहे पण बघूया काय होतं. सो मी सांगेन तुम्हाला म्हणजे पुढे कंटिन्यू की कसं काय शूट करता येईल ते. सो हे असं एकंदरीत वातावरण आहे आज एकविरा आईच्या गडावर, एकविरा आईच्या जत्रेनिमित्त. तुम्ही माझ्या मागे बघताय ते मंदिर आहे. आता इथे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला म्हणजे जास्त बँड किंवा डीजे दिसणार नाही, कारण बँड डीजेला किंवा फटाक्यांना इथे अलाव नाही आहे, आज गव्हर्नमेंट थ्रू बंदी आहे. सो म्हणून खूप शांतता आहे. सो काही जात आपण ऍक्च्युली खाली चाललोय, कारण खाली जाताना तुम्ही बघू शकता खूप साऱ्या पालख्या आता येताना पण दिसतात. दुपारपर्यंत पालखी बऱ्याच साऱ्या येणार, सो त्यापैकीच एक पालखी आता येते. पालखीचं दर्शन घेऊया आपण या. गाईज ही एक पालखी येते, 300 किलोची पालखी आहे. सो 300 किलोची पालखी आहे आणि तुम्हाला माहीत असेल दादा आपला युट्यूबर सोलेकर आणि ही मानाची पालखी आहे. तुम्ही बघितलं असेल दादाला गाईज गुड आफ्टरनून. आता संध्याकाळचे 4 वाजले आणि आम्ही निघालो आहोत देवीच्या पालखीला. पालखी ॲक्च्युली मला असं वाटतं सकाळी येते, पण पालखीचा जो टायमिंग आहे तो संध्याकाळी 5 ते 6 म्हणजे संध्याकाळी 5-6 नंतर आहे, म्हणजे 5 मोस्टली 6-7 वाजता आहे. आणि मेन त्यासाठी आलो होतो मी शूट करायला, तर म्हटलं यार ते शूट नाही केलं तर मग काय, मग म्हणून म्हटलं मग सकाळी आमचं दर्शन झालं तर जेवण बिवण झालं आणि इथेच बाजूलाच मंदिरापासून म्हणजे मंदिराच्या इथून हायवेला पण आलो खाली, तर एक इथे बालाजी होमस्टे होतं जे MTDC अप्रूव्ड आहे, खूप चांगलं आहे आणि स्वस्तात भेटतं. सो एक रूम आम्ही घेतली आणि जस्ट आता म्हटलं जाऊन येऊया आणि ते पालखीचं शूट करूया आणि मग परत येऊ आणि मग चेकआउट करून म्हटलं पुन्हा घरी जायला निघूया.
सो आज दिवस इकडेच आपला स्पेंड होईल. सो लेट्स गो, चला जाऊया त्या गडावर पुन्हा एकदा. सो गाईज, सकाळी आपण जे बघितलं त्याच्यापेक्षा अधिक जास्त जल्लोष आणि जास्त उत्साह आता संध्याकाळी आहे. तुम्ही बघू आता फुल डीजे आणि ढोल तसे आता चालले आहेत पालख्यांबरोबर. सो लेट्स गो, आपण एन्जॉय करूया त्याचा. सो गाईज, बघू शकता फुल जल्लोष आहे, फुल उत्साह आला, उधाण आलंय. एक पालखी आता वर चालली आहे. बघू शकता आता तुम्ही गर्दी, जी सकाळी काहीच गर्दी नव्हती ती गर्दी आता बघा गडावर एकविरा देवीच्या मंदिराच्या अगदी शेजारी. फुल सगळे थांबलेले आहेत देवीच्या पालखीचं दर्शन घ्यायला, जी संध्याकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत निघेल. सो गर्दी तुम्ही बघू शकता. तिथे पनवेलची पनवेल कोळीवाड्याची देवी आहे, तुम्ही बघू शकता ते आता दर्शनाला जातील आतमध्ये. ही आहे मेन पालखी एकविरा देवीची. सो बघू शकता तुम्ही आता सगळी, तुम्ही बघू शकता आता पेंटची पालखी आता वर चालली आहे देवीकडे. सो गाईज, आता पालखी निघण्यापूर्वी सर्व एकविरा आईच्या भक्तांचा इथे जल्लोष चालू आहे ढोल ताशांच्या गजरामध्ये.
गाईज आता इथे एकविराईची आरती चालू आहे आणि त्याच्यानंतर मग पालखी प्रस्थान होईल मंदिराकडे. गाईज आता पालखी निघालेली आहे आणि पहिल्यांदा मंदिरात जाईल देवीच्या चरणी आणि पुन्हा एकदा आपल्या जागी ती प्रस्थान करेल. आता पालखी आलेली आहे पुन्हा एकदा आणि आता पालखीवर जेवढे पण काही फुलं सजवली होती ती फुलं सगळी म्हणजे पालखी पूर्ण रिकामी केली जाईल. त्याच्यावरती सगळी फुलं काढून ती म्हणजे भक्तगणांमध्ये वाट म्हणजे अशी उडवली जातील किंवा त्यांना ॲज अ प्रसाद म्हणून दिली जातील.